नमस्कार विद्यार्थी मित्रों हो, इन लास्ट पीरियड यू हैव स्टडी अबाउट द एनोमलस बिहेवियर ऑफ द वाटर, बट हाउ कैन एक्सप्लेन द डेंसिटी ऑफ द वाटर इज मैक्सिमम एट 4 डिग्री सेल्सियस एंड यू कैन डिटरमाइन द एनोमलस बिहेवियर ऑफ द वाटर विद द हेल्प ऑफ द होब्स एपरेटस एंड देन यू डिटरमाइन द डेंसिटी ऑफ द वॉटर इज मैक्सिमम एट 4 डिग्री सेल्सियस. हे कसं डिटरमाइन करायचं की डेन्सिटी ऑफ द वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सियस. आपण ॲनॉमलस बिहेवियर ऑफ द वॉटरमध्ये सांगितलेलं आहे, द नेचर ऑफ द वॉटर इज एक्सेप्शनल ॲज कम्पेअर टू द अनदर लिक्विड सबस्टन्स बिटवीन द रेंज ऑफ द टेम्परेचर 0 डिग्री सेल्सियस टू 4 डिग्री सेल्सियस अँड दॅट बिहेअर एक्सेप्शनल बिहेअर ऑफ द वॉटर इज नोन ॲज द ॲनॉमलस बिहेअर ऑफ वॉटर. मग खरं तर व्हेन वी इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ द एनी लिक्विड सबस्टन्स, द टेम्परेचर जसजसं इन्क्रीज होईल द डिस्टन्स बिटवीन द नेबरिंग मॉलिक्युल ऑफ दिज लिक्विड सबस्टन्सेस गोज ऑन इन्क्रीजिंग, इट विल बी एक्सपांड, व्हॉल्यूम गोज ऑन इन्क्रीजिंग अँड डेन्सिटी गोज ऑन डिक्रीजिंग. आणि जर डेन्सिटी डिक्रीज झाली तर दीज पार्टिकल्स आर सिच्युएटेड ॲट द अप्पर सर्फेस ऑफ दॅट लिक्विड. मग त्याच लिक्विडमध्ये ज्या पार्टिकलची डेन्सिटी जास्त असेल दे रिचेस ॲट द बॉटम, म्हणजे ज्या सबस्टन्सची डेन्सिटी जास्त असेल ते लिक्विड स्टेटमध्ये ते बॉटमला असतात, हे आपल्याला माहीत आहे. मग हाऊ कॅन एक्सप्लेन द डेन्सिटी ऑफ वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सियस विथ द हेल्प ऑफ द ॲनॉमलस बिहेवियर ऑफ द वॉटर बाय युझिंग द होब्स ॲपरॅटस. इन द कन्स्ट्रक्शन ऑफ द होब्स ॲपरॅटस फर्स्ट वी टेक द मेटॅलिक सिलेंड्रिकल व्हेसल. सुरुवातीला काय करा, एक मेटॅलिक सिलेंड्रिकल व्हेसल घ्या अँड देन फिल द वॉटर इन इट अँड वी मेजर द टेम्परेचर ऑफ दॅट वॉटर इज नथिंग बट द 12 डिग्री सेल्सियस. समजा आपण ते इनिशियल सुरुवातीला एक व्हेसल घ्या, समजा मी एक इथं व्हेसल घेतलेलं आहे आणि या व्हेसलमध्ये काय केलेलं आहे, पाणी भरलेलं आहे आणि या पाण्याचं टेम्परेचर काउंट केलं, द टेम्परेचर ऑफ दॅट वॉटर, इनिशियल टेम्परेचर ऑफ दॅट वॉटर इज कन्सिडर ॲज ए 12 डिग्री सेल्सियस आहे. पण हे करण्यापूर्वी अगोदर ॲट द बॉटम अँड अप्पर सर्फेस ऑफ द सिलेंड्रिकल व्हेसल इट हॅव द 2 होल्स अँड थ्रू इच होल्स यू कॅन ॲडजस्ट इट द थर्मोमीटर. इथं बॉटमला एक काय केलेलं आहे, थर्मोमीटर ॲडजस्ट केलेलं आहे आणि अप्पर सर्फेसलासुद्धा एक काय केलं आहे, थर्मोमीटर ॲडजस्ट केलेलं आहे त्या व्हेसलला. अँड देन वी टेक द मेटॅलिक बाउल, किंवा एक बाउल घेतलेला आहे किंवा आपण एक टब घेतलेला आहे, बट द सेंटर असा एक टब घेतलेला आहे, हा टब आहे समजा, आणि सेंटर पार्ट ऑफ द टब जो काय आहे बॉटमचा हा तर एम्प्टीच आहे, याला काय केलं आहे, छिद्र केले की जेणेकरून याच्यामधून फिक्स काय करता यावा, सिलेंड्रिकल व्हेसल फिक्स करता यावा अशी ॲडजस्टमेंट केलेली आहे, त्या टफला व्हेसल पाडलेलं आहे. अँड देन वी फिल्ड द फ्रीजिंग मिक्सचर इन द बाउल ऑर द टफ. त्या टफमध्ये काय केलं, भोवताली आपण सिलेंड्रिकल व्हेसल असं असेल आणि याच्या भोवताली काय असेल, एक टप असेल आणि त्या टपमध्ये आपण फ्रीजिंग मिक्सचर घेतलेलं आहे. द टेम्परेचर ऑफ द फ्रीजिंग मिक्सचर इज -23 डिग्री सेल्सियस. फ्रीजिंग मिक्सचर इज नथिंग बट द मिक्सचर ऑफ द आईस अँड द सॉल्ट. हे मिक्स केल्यानंतर आईसमध्ये जर सॉल्ट टाकलं तर त्या मिक्सरचं टेम्परेचर डिक्रीज होत जाऊन ते कुठपर्यंत येतं, -23 डिग्री सेल्सियसपर्यंत येतं. दिस इज द कन्स्ट्रक्शन अबाउट द होब्स ॲपरॅटस. फर्स्ट वी टेक द वॉटर इन द सिलेंड्रिकल व्हेसल, वी मेजर द टेम्परेचर ऑफ दॅट वॉटर इज इक्वल टू 12 डिग्री सेल्सियस विथ द हेल्प ऑफ द थर्मोमीटर फर्स्ट अँड थर्मोमीटर सेकंड यू कॅन मेजर. या सिलेंड्रिकल व्हेसलमध्ये असणाऱ्या वॉटरचं टेम्परेचर आपण फर्स्ट थर्मोमीटरने आणि सेकंड थर्मोमीटरने इनिशियली ज्यावेळेस मेजर केलं त्यावेळेस 12 डिग्री सेल्सियस आहे. आणि मग ज्यावेळेस आपण याच्यामध्ये काय करूया की या टपमध्ये फ्रीजिंग मिक्सचर घेतलेलं असेल, फ्रीजिंग मिक्सचर घेतलं म्हणजे त्या फ्रीजिंग मिक्सचरचं टेम्परेचर आहे -23 डिग्री सेल्सियस. या सिलेंड्रिकल व्हेसलचा फक्त एवढाच पार्ट हा कशाच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल, हा असेल फ्रीजिंग मिक्सरच्या कॉन्टॅक्टमध्ये. आणि मेटॅलिक सिलेंड्रिकल व्हेसल इज द गुड कंडक्टर ऑफ द हीट. मग मला सांगा, या एवढ्या पार्टच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारं जे फ्रीजिंग मिक्सचर आहे त्याचं टेम्परेचर आहे -23 डिग्री सेल्सियस आणि या वॉटरचं टेम्परेचर इनसाईड द सिलेंड्रिकल व्हेसल आहे हे 12 डिग्री सेल्सियस आहे. आणि आपल्याला रीडिंग जे काय घ्यायचे आहेत, रीडिंग खरं तर प्रत्येक आफ्टर 30 सेकंदनंतर सांगितलेलं येतं, पण आफ्टर 30 सेकंदनंतर जर रीडिंग घेतलं तर इतकं फास्टली टेम्परेचर डिक्रीज होत नाही आहे. म्हणून आपण 5-5 मिनटाला जर याचं रीडिंग घेऊ लागलो की समजा हे फ्रीजिंग मिक्सचर घेतलेलं आहे आणि फ्रीजिंग मिक्सरच्या कॉन्टॅक्टमध्ये सिलेंड्रिकल व्हेसल आहे, किंवा ते त्या सिलेंड्रिकल व्हेसलमध्ये काय आहे, मॉलिक्युल ऑफ द वॉटर, आणि त्या आतील वॉटरचं जे काय टेम्परेचर आहे 12 डिग्री सेल्सियस, फ्रीजिंग मिक्सचरचं आहे -23 डिग्री सेल्सियस. दिस
part of the cylindrical vessel is in contact with the freezing mixture. And we know that heat is always transfer from higher temperature to lower temperature. मग या वॉटर मॉलिक्यूलचं टेम्परेचर ह्या फ्रीजिंग मिक्सरच्या टेम्परेचरपेक्षा जास्त आहे. अँड यू हॅव स्टडीड इट, दी हीट इज ऑलवेज ट्रान्सफर फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर, ऑर एनर्जी ट्रान्सफर फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. मग या वॉटरच्या 12 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असलेल्या वॉटरच्या मॉलिक्यूलकडून हीट कोणाला ट्रान्सफर होईल, तर हे फ्रीजिंग मिक्सरला ट्रान्सफर होईल. आणि मग हीट ट्रान्सफर केल्यामुळे याची जी काही एनर्जी आहे ती कमी होईल. मग या पार्टमध्ये की जो पार्ट या फ्रीजिंग मिक्सरच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे जे वॉटर मॉलिक्यूल आहेत त्यांचं टेम्परेचर कमी होऊ लागेल. आणि कमी झाल्यानंतर समजा याचं टेम्परेचर झालेलं आहे 10 डिग्री सेल्सिअस, बिलो आहे 12 डिग्री सेल्सिअस, असं जर कमी होत असेल, अप्पर आहे 12 डिग्री सेल्सिअस, इथं अप्परला 12 आहे, बिलोला 12 आहे, आणि मध्ये 10 डिग्री सेल्सिअस झालेलं असेल आफ्टर ए 5 मिनिट्स, आपल्याला इथं काय मेजर करता येणार नाही. पण ॲट द सेम टाईम दिस 10 डिग्री सेल्सिअस मॉलिक्यूल ऑफ द वॉटर goes towards the bottom, because if we decrease the temperature of the water, the distance between neighboring molecule goes on decreasing, it will be contract, volume goes on decreasing and density goes on increasing. And mag high density molecule of the water reaches toward the bottom, and itha bottom che asleli 12 degree celsius temperature asleli molecule var jatil. इथं तर 12 डिग्री सेल्सिअस, हे कधी आपल्याला माहीत होईल, जेव्हा आफ्टर ए 5 मिनिट्स ही प्रोसेस आत झालेली असेल, आपल्याला दिसत नाही आहे. पण आफ्टर द 5 मिनिट्स वेन वी मेजर द टेम्परेचर ऑफ द वॉटर ॲट द बॉटम विथ द हेल्प ऑफ द थर्मोमीटर T1, इट विल गेट 5 मिनटानंतर जे काही टेम्परेचर झालेलं आहे ते टेम्परेचर याचं आलेलं असेल 10 डिग्री सेल्सिअस. इथं बॉटमला 10 डिग्री, हा थर्मोमीटर 10 डिग्री सेल्सिअस वॉटर रिप्रेझेंट करतो, तर हा तर आपल्याला 12 डिग्री सेल्सिअसच रिप्रेझेंट करेल आफ्टर ए 5 मिनिट. परत हे प्रोसेस आत चालूच राहते, आपण फक्त ऑब्झर्व नंतर 5 मिनटानंतर यायचं आणि रीडिंग घ्यायचं, तोपर्यंत हे आत चालूच राहणार आहे. मग इथं 12 डिग्री सेल्सिअसचे मॉलिक्यूल आले, थोड्या वेळानंतर इथं 10 डिग्री सेल्सिअस होईल, इथं पाहिलं आपण दुसऱ्या तिसऱ्या मिनटाला 5 मिनटानंतर, तर हे 10 डिग्री सेल्सिअस आहे. पण पुन्हा 5 मिनटानंतर पाहिलं तर इथं टेम्परेचर झालेलं असेल 8 डिग्री सेल्सिअस, आणि इथले 10 डिग्री सेल्सिअसचे मॉलिक्यूल वर गेलेले असतील. म्हणजे आफ्टर 10 मिनिट्स जेव्हा तुम्ही हे ऑब्झर्वेशन कराल तेव्हा बॉटमचं टेम्परेचर आलेलं असेल 8 डिग्री सेल्सिअस. इथं 10 मिनटानंतर जर आपण ऑब्झर्वेशन केलं, अगदी थोडं 11.8 डिग्री सेल्सिअस काहीतरी झालेलं असेल. ही प्रोसेस आपल्याला दिसत नाही, पण विथ द हेल्प ऑफ द थर्मोमीटर यू कॅन मेजर द टेम्परेचर ऑफ द वॉटर ॲट द बॉटम अँड अप्पर सर्फेस. पण पुन्हा आणखी आपण 10 मिनटापर्यंत थांबलो, म्हणजे आणखी 15व्या मिनटाला आपण याची रीडिंग घेऊ लागलो, त्यावेळेस आपल्याला इथं जे काय टेम्परेचर आढळून आलेलं आहे 6 डिग्री सेल्सिअस. मग अशा वेळेस इथं 8 डिग्री सेल्सिअसचे मॉलिक्यूल वर गेले, कारण जसजसं टेम्परेचर गोज ऑन डिक्रीजिंग तसतशी त्याची डेन्सिटी वाढेल, आणि हाय डेन्सिटी मॉलिक्यूल रिचेस टोवर्ड्स दी बॉटम, ही इथं येतील. मग ज्यावेळेस इथंही 6 डिग्री सेल्सिअस असेल, इथंही 6 डिग्री सेल्सिअस असेल, इथं काहीतरी 15व्या मिनटानंतर जे काय झालेलं असेल टेम्परेचर जे काय असेल कदापि 10 डिग्री सेल्सिअसपर्यंत आलेलं असेल, असंही असेल. म्हणजे स्लोली डिक्रीज होतं हे, मात्र फास्टली, कारण जसजसं याच्यामधलं टेम्परेचर कमी कमी होऊ लागेल मॉल, कारण हीट इज कंटिन्युअसली ट्रान्सफर फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. या फ्रीजिंग मिक्सरच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेली वॉटर मॉलिक्यूल सिलेंडर थ्रू हे कंटिन्यू हीट ट्रान्सफर करेल, परिणामी इथं असणाऱ्या वॉटर मॉलिक्यूलचं टेम्परेचर कमी होऊ लागेल, आणि कमी झालं की कॉन्ट्रॅक्शन होईल, कॉन्ट्रॅक्शन झालं की व्हॉल्यूम कमी होईल, आणि व्हॉल्यूम कमी झालं की डेन्सिटी वाढेल, आणि हाय डेन्सिटी मॉलिक्यूल रिचेस टुवर्ड दी बॉटम. मग आफ्टर ए सम मिनिट्स, समजा इथं 25 मिनिटला मी चेक केलं, ॲट दिस टाईम द टेम्परेचर ऑफ दॅट वॉटर ॲट द बॉटम 4 डिग्री सेल्सिअस. हे आपल्याला दिसणार नाही, पण थर्मामीटरच्या साह्याने आपण जर मेजर करत गेलो तर हे आकडे दिसतील आपल्याला. आणि इथं वर जर पाहू लागलो तर आपण आफ्टर ए 25 मिनिट्स, तर याचं टेम्परेचर थोडंफार बरंचसं 25 मिनिट्स इथं जवळजवळ 8 डिग्री सेल्सिअसपर्यंत आलेलं असेल. आणि मग बराच वेळ आपण 30व्या मिनटापर्यंत जर आलोत, किंवा 28 मिनटापर्यंत आलोत, तर त्यावेळेस लोअर पार्टचा जो काही थर्मामीटर आहे त्यांनी जर आपण टेम्परेचर कन्सिडर करत गेलोत, रीडिंग घेत गेलोत, तर ते 4 डिग्री सेल्सिअस आहे. म्हणजे इथंही 4 डिग्री सेल्सिअस कदापि झालेलं असेल, हेही 4 डिग्री सेल्सिअस आहे, आणि त्यावेळेस मात्र अप्परचं टेम्परेचर काय होऊ लागतं, फास्ट कमी होऊ लागतं. म्हणजे सुरुवातीला लोअरचं टेम्परेचर फास्ट कमी होऊ लागेल, कारण जसजसं 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर कमी होईल तसतशी डेन्सिटी गोज ऑन इन्क्रीजिंग, अँड हाय डेन्सिटी मॉलिक्यूल रिचेस टुवर्ड दी बॉटम, अँड इट इज रिप्लेस्ड बाय दी अनदर मॉलिक्यूल, इट goes towards is in contact with the freezing mixture, the cylinder cha part madhe asel.
मग एकदा का 4 डिग्री सेल्सियस या पार्टमध्ये आणि या पार्टमध्ये झालं की फास्टली टेम्परेचर अप्पर सरफेस ऑफ द वॉटर मॉलिक्युलचं होऊ लागतं. मग हे कंटिन्यू थोड्या वेळानंतर जर पाहिलं तर हेही 4 डिग्री सेल्स हा थर्मामीटर रिप्रेझेंट करतो 4 डिग्री सेल्सियस, हाही थर्मामीटर रिप्रेझेंट करतो 4 डिग्री सेल्सियस. म्हणजे हे कधी होतं? 30-32 मिनटाला दोन्हीही थर्मामीटर काय दर्शवतात आपल्याला? 4 डिग्री सेल्सियस टेम्परेचर दर्शवतात. म्हणजे सुरुवातीला जसजसं टेम्परेचर डिक्रीज होईल तसतसं बॉटमचं थर्मामीटर टेम्परेचर कमी झालेलं दाखवेल, कारण तिथं हाय डेन्सिटीचे मॉलिक्यूल खाली येतील, लो डेन्सिटीचे वर याच्या कॉन्टॅक्टमध्ये जातील, इथं तर कॉन्स्टंट असतील. मग हे कंटिन्यू 4 डिग्री सेल्सियसपर्यंत चालत राहतं. आणि एकदा का एवढ्या पार्टमध्ये 4 डिग्री सेल्सियस झालं की अप्परचं पार्टमध्ये असलेल्या वॉटर मॉलिक्युलचं टेम्परेचर कमी होऊ लागतं, कारण हीट इज ऑलवेज ट्रान्सफर फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. मग इथं कदापि 3 डिग्री सेल्सियस आले आणि इथं 4 डिग्री सेल्सियस आहे, पण या 4 डिग्री सेल्सियसचे मॉलिक्यूल बॉट इथं येतील आणि 3 डिग्री सेल्सियसचे वर जातील. परत हे 3 झाले, इथंही 3, परत इथं 2 डिग्री सेल्सियस झालं की हे 2 डिग्री सेल्सियसचे मॉलिक्यूल वर जातील आणि 3 खाली येतील, कारण डेन्सिटी ऑफ वॉटर इज मोर ॲट 3 डिग्री सेल्सियस. याच्यानुसार कळेल आपल्याला. आणि काही वेळानंतर इथं आईसचा लेअर आलेला असेल त्यावेळेस मात्र हा थर्मोमीटर आपला 0 डिग्री सेल्सियस रिप्रेझेंट करेल आणि लोअरचं मात्र 4 डिग्री सेल्सियस रिप्रेझेंट करेल. मग याच्यावरूनच आपल्याला लक्षात येईल की डेन्सिटी ऑफ वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सियस ड्यू टू दिस रिजन दी मॉलिक्युल्स गोज ॲट द बॉटम अँड स्टेबल ॲट दिस पोझिशन. पण टेम्परेचर मात्र 4 डिग्री सेल्सियस आहे आणि 0 डिग्री इथं थिन लेअर ऑफ द आईस आलेला असेल आणि याचं टेम्परेचर 0 डिग्री सेल्सियस. म्हणजे विथ द हेल्प ऑफ दिस एक्सपेरिमेंट यू कॅन डिटरमाइन द डेन्सिटी ऑफ द वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सियस. ही 4 डिग्री सेल्सियसला हे सांगता येईल. म्हणजे आपण इथं 32-33 मिनटापर्यंत दोन्हीही थर्मोमीटर टेम्परेचर 4 डिग्री सेल्सियस रिप्रेझेंट करेल, पण त्याच्या पलीकडे गेल्यानंतर अप्पर सर्फेस ऑफ द मॉलिक्युल ऑफ वॉटरचं जे काय टेम्परेचर आहे ते फास्टली गोज ऑन डिक्रीजिंग होईल. जसजसा टाईम वाढेल तसतसं याचं टेम्परेचर, या सेकंड थर्मोमीटरचं टेम्परेचर जो रिप्रेझेंट करेल तो फास्टली काय होईल? डिक्रीज होईल. एकदा 4 डिग्री सेल्सियस क्रॉस केले की फास्ट डिक्रीज होईल विदिन ए व्हेरी 2 or 3 मिनिट्समध्ये. पण जसजसं याचं आईस रूपांतर होऊ लागेल, इथं आईस रूपांतर होऊ लागेल, तसतसं ही ट्रान्सफर फ्रॉम 4 डिग्री सेल्सियस टू आईसकडे होईल आणि मग याचंही टेम्परेचर कमी होऊ लागेल आणि मग काही तासानंतर बोथ थर्मोमीटर रिप्रेझेंट द 0 डिग्री सेल्सियस. पण बॉटमचं जे काही टेम्परेचर गोज ऑन डिक्रीजिंग होईल ना, ही खूप स्लोली होईल. आणि मग आफ्टर पहिला दाखवलं 30-32 मिनटानंतर आईसमध्ये रूपांतर झालेलं असेल 0 डिग्री सेल्सियस टेम्परेचर, आणि याचं मात्र सेकंड जो काय थर्मोमीटर फर्स्ट आहे स्लोली टेम्परेचर याच्यासाठी लागणारा कालावधी जास्त असेल तो मात्र काय होईल? स्लोली डिक्रीज होईल. म्हणजे विथ द हेल्प ऑफ दिस एक्सपेरिमेंट यू कॅन एक्सप्लेन द ॲनॉमलस बिहेअर ऑफ द वॉटर. म्हणजे 0 ते 4 डिग्री सेल्सियसपर्यंत याचं टेम्परेचर जर आपण कमी कमी करत सॉरी 0-4 डिग्री सेल्सियसपर्यंत टेम्परेचर वाढत गेलोत, इथं कॉन्व्हर्सली गेलोत आपण. आता याच्यामध्ये काय, 0-4 डिग्री सेल्सियसपर्यंत जर विचार केला तर 4 डिग्री सेल्सियस मॉलिक्यूल प्रेझेंट ॲट द बॉटम मीन्स डेन्सिटी ऑफ द वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सियस अँड डेन्सिटी ऑफ द 0 डिग्री सेल्सियसला लेस डेन्सिटी असेल. मग याच्यावरून आपण असं सांगणार की नेचर ऑफ द वॉटर इज ॲनॉमलस एक्सेप्शनल बिहेअर बिटवीन द 0 डिग्री सेल्सियस टू 4 डिग्री सेल्सियस. विथ द हेल्प ऑफ द होप्स ॲपरेटस यू कॅन डिटरमाइन द डेन्सिटी ऑफ द वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सियस. अँड टुडे स्टॉप हियर.